घरोघरी स्थिरावलेला आणि अनेक भारतीयांनी आपलासा केलेला आजार म्हणजे मधुमेह. त्यामुळेच डायबिटीस कॅपिटल ही भारताची कुठेतरी ओळख ही झालेली आहे. डायबिटीस आहे, मधुमेह आहे, त्यामुळे बरीचशी पथ्य आहेत किंवा काय बाबा साखर नियंत्रणात केली पाहिजे या सगळ्या गोष्टी माहिती असतात. पण डायबिटीसचे दुष्परिणाम याच्यामध्ये डायबेटिक न्यूरोपॅथी हा एक आजार आहे. तर हा आजार नेमका काय आहे आणि त्याचा इफेक्ट वेगवेगळ्या अवयवांवर कसा होतो आणि हा डायबेटिक न्यूरोपॅथीविषयी सफर तर अनेक लोक होत असतात, परिणाम त्याचे सहन करत असतात, पण त्याविषयी जनजागृती का नाही आहे, तर या सगळ्या विषयी या महत्त्वाच्या विषयावर या एपिसोडमध्ये आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यामुळे संपूर्ण एपिसोड नक्की बघा. नमस्कार, मी निरंजन मेढेकर आणि देहबनच्या या विशेष भागात आज आपल्यासोबत आहेत पेन स्पेशालिस्ट डॉक्टर निवेदिता पागे. निवेदिता मॅडम, मनापासून स्वागत आहे तुमचं. धन्यवाद. आपण थेट गप्पांना सुरुवात करूया. मला सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुम्ही पेन स्पेशालिस्ट आहात, म्हणजे तुम्ही MD आहात, MD ॲनेस्थेशिया आणि पेन स्पेशालिस्ट आहात. तर पेन स्पेशालिस्ट म्हणजे नेमकी तुम्ही कोणकोणते उपचार करता किंवा काय स्वरूप असतं तुमच्या प्रोफेशनचं? ओके, तर सगळ्यात आधी पेन स्पेशलिस्ट ही एक नवीन संकल्पना आहे. तर ह्याची ग्लोबल हिस्ट्री किंवा जागतिक स्तरावर जास्तीत जास्त एक 50 ते 60 वर्षापासून ही ब्रांच आहे. भारतामध्ये गेले 20 ते 30 वर्ष ही जास्त प्रमाणात आहे. तर हे MD ॲनेस्थेशिया नंतरचं म्हणजे MBBS नंतर MD ॲनेस्थेशिया त्याच्यानंतरचं हे एक सुपर स्पेशलायझेशन आहे. तर सोप्या भाषेत म्हणजे जसं डोळ्याचा काही प्रॉब्लेम असेल तर आपण जातो ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टकडे, हार्टचा प्रॉब्लेम असेल तर कार्डिओलॉजिस्ट. तर आता पेन हा एक वेगळा आजार असू शकतो आणि त्याचे तज्ज्ञ डॉक्टर म्हणजे पेन स्पेशलिस्ट. तर याच्यामध्ये आम्ही पेन किंवा वेदना हे कशामुळे होत आहेत, त्याचं मूळ कारण काय, मुळापाशी पोचून, नुसतं पेन किलर देऊन नाही तर मुळापाशी पोचतो आपण. पेन जनरेटर म्हणजे कुठून उद्भवतोय हा त्रास आणि कोणत्या नसा त्याच्यात इन्व्हॉल्ड आहेत किंवा स्पायनल कॉर्डचा कोणता भाग, डोकेदुखी असेल तर त्याचं मूळ कारण काय हे शोधून त्याच्यावर डिटेलमध्ये अभ्यास करून त्याचं अचूक निदान करून त्याची ट्रीटमेंट पेन स्पेशलिस्ट करतात. आणि ह्याचे वेगवेगळे स्वरूप असतात ट्रीटमेंटचे, की जसं त्या नसेला शोधून त्या नसेला नर्वला इंजेक्शन देतो किंवा त्याचं रेडिओ फ्रिक्वेन्सी ॲब्लेशन असतं. हे सगळं मी डिटेलमध्ये पुढे सांगेनच. त्याबरोबर रिजनरेटिव्ह थेरपी म्हणजे समजा गुडघ्याचं कार्टिलेज जे आहे ते घासलं गेलं तर ते पुन्हा पूर्ववत करण्याची काही प्रक्रिया आता एवढं प्रगत झालं वैद्यकशास्त्र की रिजनरेट करू शकतो आपण. त्याचबरोबर न्यूरो ॲब्लेटिव्ह प्रोसिजर्स म्हणजे आता जसं कॅन्सरचा आजार आहे तर त्याच्यामध्ये त्या नसांना आपण पूर्णपणे बंद करून टाकतो की कॅन्सर जरी असेल तिथे तरी वेदना जाणवणार नाहीत. त्यानंतर काही न्यूरो मॉड्युलेशनचे टेक्निक्स असतात ज्याच्यामध्ये आपण स्पायनल कॉर्डमध्ये एक चिप बसवतो जेणेकरून पेनचे जे सिग्नल्स आहेत ते आपण स्पायनल कॉर्डच्या लेवललाच थांबवू शकतो किंवा बदलू शकतो जेणेकरून दुखणं जाणवत नाही. तर खूप जास्त प्रगती झालेली आहे पेन मॅनेजमेंट या विषयात आणि ह्याचा चांगला उपयोग करून पेशंट वेदनारहित राहू शकतात. सांगता याच्यावरनं जाणवते की हा खरंच खूप वेगळा पण महत्त्वाचा विषय आहे. आणि हे आजचा आपला विषय म्हणजे पेन स्पेशालिस्ट तुम्ही आहात आणि डायबेटिक न्यूरोपॅथी. तर ह्यांचं कोरिलेशन नेमकं काय आहे की डायबिटीसमुळे होणाऱ्या वेदना, तर याविषयी सांगता. हे डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजे नेमकं काय? ओके, सो डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजे की डायबिटीसमध्ये रक्तात साखरेचं प्रमाण जास्त राहिल्याने जे नसा डॅमेज होतात त्याला डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणतो. बेसिकली डायबिटीजमध्ये शुगर जास्त राहिली किंवा शुगर जास्त वारंवार वर खाली होत असेल तर मग रक्तवाहिन्यांमध्ये काही सूक्ष्म बदल घडतात आणि त्या सूक्ष्म बदल किंवा इन्फ्लमेशन आपण म्हणतो त्याला, आणि त्याच्यामुळे नसांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषण हे पोचत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळे त्या कमकुवत होतात किंवा डॅमेज होतात आणि त्या व्यवस्थित काम करणं त्यांचं बंद होतं. आणि त्यामुळे त्यांच्या अशा रुग्णांमध्ये पायात जळजळ होणं, आग होणं,
झिणझिण्या येणं, मुंग्या आल्यासारखं होणं, पायात गोळे येणं किंवा अजून जास्त वाढलं तर बधिरपणा किंवा संवेदना कमी होणं, अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. तर ह्याला आपण ओव्हरऑल डायबेटिक न्यूरोपॅथी असं म्हणतो. हे तुम्ही आत्ता जी लक्षणं सांगितली, तर ही इनिशियल सिम्पटम्स असू शकतात, की जर तुम्हाला डायबिटीस आहे आणि जर तुम्हाला या गोष्टी जाणवत आहेत. सुरुवात पायांपासून होते शक्यतो? शक्यतो 2 प्रकारे सुरुवात होते. एक म्हणजे तळपाय हे सगळ्यात कॉमन. तळपाय, पायाची बोटं इथे आग होणं ही सगळ्यात पहिलं लक्षण आपण म्हणू शकतो आणि हे सुरुवातीच्या काळामध्ये रात्री जास्त जाणवतं. तर खूप लोकांकडून आपण ऐकतो की रात्री पायाची आग होते, आम्ही खोबरेल तेल लावून मालिश करतो आणि झोपतो. तर बऱ्याचदा इतका त्रास होतो की डायबिटीसचे रुग्ण रात्र झोपत नाहीत, इतका त्रास होतो. तर सुरुवातीची लक्षणं आधी सौम्य असतात की थोडीफार आग होणं, थोडंफार झिंझिण्या येणं, कधी बधीर जाणवतोय पाय, जड वाटतोय पाय आणि मग हे सुरुवातीच्या काळात असं होतं की वयामुळे झालं असेल किंवा खूप थकवा आल्यामुळे झालं असेल, त्याच्यामुळे दुर्लक्ष केलं जातं किंवा घरच्या घरी काही उपचार करून वेळ मारून नेली जाते. तर असे हे सुरुवातीची लक्षणं असतात. ह्याला आपण पॉझिटिव्ह सिम्पटम्स म्हणतो. जसं हा त्रास वाढतो तसं निगेटिव्ह सिम्पटम्स येतात. निगेटिव्ह सिम्पटम्स म्हणजे काय, की बधिरपणा किंवा संवेदना जाणवतच नाही आहेत. चालतोय आपण, पायातून चप्पल निसटून जाते, कळतच नाही. असेही रुग्ण असतात की पायाला जखम झालेली आहे, जाणवतच नाही त्यांना. तर हे थोडंसं ॲडव्हान्स झालं. काही असंही होऊ शकतं की दुखत नाही किंवा बधिरपणा नाही, पण अशा वेगळ्याच संवेदना होतात की कपड्याचा स्पर्श देखील सहन होत नाही किंवा काही पेशंट आम्हाला सांगतात की चालताना असं वाटतं की कापसावरून चालतोय किंवा चिखलावरून चालतोय. त्याला आम्ही पॅरेस्थेशिया म्हणतो की वेगळ्याच प्रकारच्या संवेदना जाणवतात. तर ही सगळी इनिशियल लक्षणं असतात. यापैकी जेव्हा बधिरपणा येतो किंवा संवेदना जाणवणं बंद होतं, हे थोडं धोकादायक होतं. कारण तिथे लागून जखम होऊ शकते, इन्फेक्शन होऊ शकतं, ऑलरेडी शुगर जास्त असते. हे सगळे. कुठल्या वयाच्या व्यक्तींना डायबेटिक न्यूरोपॅथी होण्याचं प्रमाण जास्ती असतं असं काही, किंवा जेंडर वाईज काही सांगते? म्हणजे रिस्क फॅक्टर्स जर आपण बघितले डायबिटीसचे, तर सगळ्यात महत्त्वाचं रिस्क फॅक्टर म्हणजे शुगर कंट्रोल, साखरेचं नियंत्रण. तर ज्या रुग्णांमध्ये साखर दीर्घ काळासाठी नियंत्रित नाही आहे किंवा खूप फ्लक्च्युएशन्स आहेत, वारंवार वर खाली होती साखर, कधी एकदमच लो झाली शुगर, कधी एकदमच 400-450च्या पुढे आहे शुगर, तर ह्याच्यानी ते जे मी सांगितलं रक्तवाहिन्यांमध्ये सूक्ष्म बदल होतात, हे जास्त प्रमाणात होतात ह्या फ्लक्च्युएशन्समुळे. दुसरी गोष्ट डायबिटीसचा कालावधी. तर हे एका दिवसात होणारी गोष्ट नाही आहे. जशी साखर जास्त राहते, रक्तवाहिन्यांमध्ये बदल होऊन नसा डॅमेज व्हायला साधारणपणे 5 ते 10 वर्ष लागतात. अच्छा. तर पण जसं मी सांगितलं की साखर खूप जास्त असेल किंवा वरखाली होत असेल तर हे लवकरही होऊ शकतं. आणि अनेकदा असंही आढळून येतं की डायबिटीसच्या निदानाच्या वेळेलाच लोकांना असे सिम्पटम्स दिसून येतात, कारण डायबिटीसच्या निदानालाच वेळ झालेला असतो. तर डायबिटीसचा कालावधी हा दुसरा रिस्क फॅक्टर म्हणता येईल. तिसरं तुम्ही जे विचारलं वय, तर वयोमानानुसारही नॅचरली नैसर्गिकरित्या नसा कमकुवत होत जातात किंवा त्यांच्यामध्ये काही बदल घडत जातात. त्याच्यामुळे वृद्ध लोकांना ह्याची रिस्क जास्त असते. त्यानंतर अजून रिस्क फॅक्टर्स बघितले तर जीवनशैलीमधले काही घटक असतात. तर जर का आहार व्यवस्थित नाही आहे, स्थूलपणा, बैठी जीवनशैली, ह्या सगळ्या गोष्टींमुळे स्थूल आणि बैठी जीवनशैली असेल तर मग पायात स्नायूंचं आकुंचन हे नीट होत नाही, त्याच्यामुळे तिथला रक्तपुरवठा अफेक्ट होतो, अजूनच नसा डॅमेज होतात. त्याच्यानंतर धूम्रपान, मद्यपान हे इंडिपेंडंट रिस्क फॅक्टर्स आहेत नसांच्या डॅमेजसाठी. तर हे डायबिटीस सोबत आल्यावर न्यूरोपॅथीची रिस्क नक्कीच वाढते. त्यानंतर ताणतणाव, ह्याने देखील झोप न लागणं, झोप आणि ताणतणाव ह्या 2 गोष्टींनी देखील अफेक्ट होते न्यूरोपॅथीची रिस्क. ओके. तुम्ही मॅडम आधी बोलताना काही सुरुवातीची लक्षणं सांगितलीत, पण मग तरी पण असं दिसतं का तुम्हाला की जागरूकता जेवढी पाहिजे याविषयी तेवढी नाही आहे? हो, ह्याची आता अनेक कारणं असू शकतील. जे आम्हाला वाटतं ते पहिलं म्हणजे भारतामध्ये आरोग्याविषयी एक जो कॅज्युअल ॲटिट्यूड आहे. म्हणजे बऱ्याचदा आम्ही बघतो की डायबिटीस झाला, हां ठीक आहे, म्हणजे 40 नंतर होतोच सगळ्यांना
किंवा हां थोडीशी साखर वाढली आहे, 10 दिवस बिनसाखरेचा चहा प्यायलो की कमी होईल असं, किंवा औषधं वगैरे नको मला, मी साखर बंद करते, अशा टाईपची जी ॲटिट्यूड आहे इथल्या लोकांमध्ये, ते एक कारण आहे. दुसरं म्हणजे डॉक्टरांकडे नियमित तपास किंवा वेळच्या वेळी ज्या रक्ताच्या चाचण्या व्हायला पाहिजेत त्या होत नाहीत. तिसरं न्यूरोपॅथीशी रिलेटेड म्हणजे हा खूप सायलेंट डिझीज आहे. डायबिटीजला सायलेंट किलर देखील म्हणलं जातं. तर सुरुवातीला लक्षणं एकदम सौम्य असतात आणि आपण जसं बोललो की थकव्यामुळे किंवा वय झाल्यामुळे असं आपण ते दुर्लक्ष केले जातात ती लक्षणं, किंवा आता ही लक्षणं सौम्य असतात किंवा निगेटिव्ह सिम्पटम म्हणजे की आता बधीरपणा आलेला आहे, जाणवत नाही आहे आपल्याला, तर ह्याच्यासाठी डॉक्टरकडे जाणं हे होत नाही सहसा. जर पॉझिटिव्ह सिम्पटम असेल किंवा त्रास होतोय कुठला तरी, तर मग आपण तातडीने डॉक्टरांकडे जातो. पण मला जाणवत नाही आहे, ह्याच्यासाठी आज नाही उद्या जाऊ, आता दसरा आहे, मग दिवाळी आहे, मग बघू, मुलांच्या सुट्ट्या झाल्यावर, असं करत ते पुढे पुढे ढकललं जातं आणि हळूहळू तो त्रास वाढत जातो आणि इररिव्हर्सिबल स्टेजला जाऊन तो पोचतो किंवा असह्य झाल्यावरच आपण डॉक्टरांकडे जातो. तर ही जागरूकता कमी आहे असं मला वाटतं, की डायबिटीसमुळे काय होऊ शकतं हेच लोकांना माहिती नाही आहे. बरोबर. देहवनच्या प्रत्येक भागात आपण नवीन आणि ज्याच्याविषयी माहिती नाही आहे असे विषय घेऊन येण्याचा, अशा तज्ज्ञांना गाठण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला देहवनचा आपला जो कंटेंट आहे तो खरंच महत्त्वाचा, त्यातनं तुम्हाला काही व्हॅल्यू ॲडिशन होती असं वाटत असेल तर तुम्ही मेंबरशिप घेण्याचाही नक्की विचार करू शकता. मेंबरशिपचे ऑप्शन्स हे अगदी 29 रुपयांपासून ओपन आपण केलेले आहेत, त्यामुळे तोही विचार नक्की करा. आपण पुढे जाऊया मॅडम. असं काही तुम्हाला पर्सेंटेज, टक्केवारी सांगता येईल का की बाबा डायबिटीज झालेल्या इतक्या % लोकांना डायबेटिक न्यूरोपॅथीचा आजार हा होऊ शकतो? सो ग्लोबली म्हणजे असे अनेक रिसर्च पेपर झालेले ज्याच्यात डायबिटीसचा आपण इन्सिडेन्स म्हणतो, टक्केवारी, की किती लोकांमध्ये होतं. तर जवळजवळ 50 ते 60% लोकांमध्ये डायबिटीस झालेल्या कोणत्या ना कोणत्या स्टेजला कोणत्या ना कोणत्या टाईपचे डायबेटिक न्यूरोपॅथीची लक्षणं ही जाणवतात. तर हे म्हणजे इतकं कॉमन आहे की 2 पैकी 1 डायबिटीसच्या व्यक्तीला न्यूरोपॅथीचं लक्षण असतंच. हे खूपच मोठं प्रमाण आहे, खूप जास्त प्रमाण आहे. आणि तुम्ही जशा पेन स्पेशालिस्ट आहे, अशा पेन स्पेशालिस्टचं प्रमाण आता वाढतंय का अजूनही कमी आता वाढत चाललेलं आहे. मी त्याबद्दलचा अवेअरनेस आता वाढत चाललेला आहे. हो. आता आपण थोडंसं उपचारांकडे येऊया की ट्रीटमेंट सुरुवात कशी करायची नेमकी. कारण बऱ्याचदा काय होतं की डायबिटीस हा इतका कॉमन आहे आणि त्याच्यामुळे जो खर्च आहे, दर महिन्याला तुम्हाला काही गोळ्या औषधांवर खर्च करायला लागतो, त्यामुळे तो खर्च असताना परत या उपचारांचा खर्च, असा अनेक प्रश्न आपल्या प्रेक्षकांच्याही मनात येऊ शकतात. तर उपचारांची सुरुवात कशी असते इथपासून आपण ॲडव्हान्स ट्रीटमेंट काय काय असतं हे सगळं जर जाणून घेऊ शकलो तर. सो डायबेटिक न्यूरोपॅथीचे उपचार आपण 5 भागात विभाजित करू. तर सगळ्यात आधी म्हणजे औषध गोळ्या. तर औषध गोळ्या असतात ते सामान्य जे पेनकिलर असतात हे ह्या त्रासांवर काम करत नाहीत. तर ह्याच्यासाठी काही विशिष्ट गोळ्या असतात जे तुमचे डायबेटॉलॉजिस्ट देखील तुम्हाला लिहून देऊ शकतील. तर ह्या नसांवर काम करणारी काही औषधं असतात जी चालू केली जातात. बऱ्याचशा प्रमाणात रुग्णांना ह्याच्याने देखील फरक पडतो. हा पहिला भाग झाला. ऑफकोर्स ह्या सगळ्याबरोबर साखरेचं नियंत्रण आणि जीवनशैलीतले बदल हे मस्ट आहेत कोणत्याही प्रकारच्या ट्रीटमेंटमध्ये. पहिला भाग औषध गोळ्या झाल्यानंतर दुसरा भाग आपण नॉन इन्व्हेजिव्ह ट्रीटमेंट म्हणतो. तर ह्याच्यामध्ये समजा तळपायाची आग होते तर त्या भागाला सप्लाय करणारी जी नस आहे ही आपण शोधतो. आपल्याकडे एक मशीन आहे. तर ह्या ट्रीटमेंटचं नाव PPRF किंवा परक्युटेनियस पल्स रेडिओ फ्रिक्वेन्सी. तर त्या मशीनने आपण ती नस शोधतो आणि त्या नसेला त्वचेच्या थ्रूच, कुठेही इंजेक्शन वगैरे नाही, आपण पल्स रेडिओ फ्रिक्वेन्सीचा करंट देतो. त्याच्याने तिथला रक्तप्रवाह वाढतो, टॉक्सिन्स वॉशआउट व्हायला मदत होते, नसांचं कंडक्शन बदलतं आणि त्रास कमी होतो. ह्याच्याचबरोबर आपण IMS किंवा नीडलिंग थेरपी करतो. तर सोनोग्राफीखाली आपण ती नस शोधतो आणि त्या नसेच्या भोवती ॲक्युपंक्चरसारख्या निडल्स असतात त्या आपण टाकतो. त्याच्याने त्या नसांचा रक्तप्रवाह वाढून तिथले टॉक्सिन्स वॉशआउट व्हायला मदत होते. ही देखील अत्यंत प्रभावी उपचार पद्धती आहे. तिसरा भाग म्हणजे काही इंजेक्शन्स आणि रेडिओ फ्रिक्वेन्सी. काही इंजेक्शन्समध्ये कोणते की बॉट्युलिनम टॉक्सिन किंवा बोटॉक्स इंजेक्शन्स
हे आपण ऐकलं असेल की सेलिब्रिटीज सुरकुत्या कमी करण्यासाठी हे कॉस्मेटिक इंडस्ट्रीमध्ये खूप वापरलं जातं. तर हेच पेन मॅनेजमेंटमध्ये देखील आपण वापरतो. तर ते जेव्हा आपण त्वचेमध्ये नसांच्या भोवती टाकतो तेव्हा काही न्यूरो ट्रान्समिटर्स रिलीज होणं थांबतं आणि जे ॲबनॉर्मल सेन्सेशन्स किंवा आग होणं किंवा पॅरास्थेशियास जे आपण मग अशी बोललो की वेगळे काही संवेदना जाणवतात त्या कमी व्हायला ह्या इंजेक्शन्सनी मदत होते, बोटॉक्स इंजेक्शन्स. त्यानंतर रेडिओ फ्रिक्वेन्सी एब्लेशन, याच्यामध्ये आपण सोनोग्राफी खाली बघून त्या नसेकडे एक रेडिओ फ्रिक्वेन्सीची निडल टाकतो, त्या नसा हीट करतो किंवा हीटचे पल्सेस देतो. अगेन ह्याच्याने नसाचं कंडक्शन बदलतं, तिथला रक्तप्रवाह वाढतो आणि त्रास कमी होतो. हीच ट्रीटमेंट आपण स्पाईन लेवलला देखील करू शकतो. बरं, म्हणजे जर पेन खूप जास्त असेल, पेन खूप जास्त असेल तर. आणि आता सगळ्यात ॲडव्हान्स्डमध्ये 2 गोष्टी येतात. एक म्हणजे रिजनरेटिव्ह थेरपी. ते ह्याच्यात आपण फक्त त्रास कमी नाही करत, तर नसा ज्या डॅमेज झालेल्या आहेत डायबेटिक न्यूरोपॅथीमुळे, तर त्या नसा आपण व्हिज्युअलाइज करून त्या रिजनरेट करायचा प्रयत्न करतो. आणि बरेचसे रिसर्च पेपर्स हे अजून रिसर्चमध्ये आहे हे, पण आपण करतो त्या आणि आपले रिझल्ट्स खूप चांगले आहेत. बरेचसे असे पेपर्स आहेत की नसा रिजनरेट व्हायला मदत होते, पुन्हा पूर्ववत व्हायला मदत होते. आणि सगळ्यात शेवटच्या आणि मोस्ट ॲडव्हान्स्ड ऑप्शन आहे स्पायनल कॉर्ड स्टिम्युलेटर. तर हे एक न्यूरो मॉड्युलेशन म्हणून एक ॲडव्हान्स टेक्निक आहे. तर बेसिकली ह्याच्यात एक स्पायनल कॉर्डच्या जवळ आपण एक चिप ठेवतो. स्पायनल कॉर्डच्या त्या भागाला जिथून पायाला सप्लाय करणाऱ्या नसा निघतात तिथे एक चिप ठेवतो आणि तिथूनच आपण सेन्सेशन्स मॉड्युलेट करतो किंवा बदलतो, जेणेकरून ते त्रासदायक सेन्सेशन जाणवत नाही. मॅडम, तुम्ही म्हणताय की तुम्ही रिजनरेट केल्या जातात त्या व्हेन्स, त्या नसा, तर हे खरंच खूप वेगळं दिसते काहीतरी. किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सीचाही तुम्ही उल्लेख केलात, तर याविषयी जरा सांगाल अजून डिटेलमध्ये. सो रिजनरेटिव्ह थेरपी ही आता असं झालेलं आहे की जेव्हा आपण रिव्हर्स करू शकतो काही गोष्टी किंवा पुन्हा पूर्ववत करू शकतो, तर त्याचा हा प्रयत्न आहे. तर रिजनरेटिव्ह थेरपी ही बेसिकली आपण पेशंट कुठलंही आर्टिफिशियल काहीही वापरत नाही, पेशंटच्या स्वतःच्या ब्लडमधून काही घटक काढतो. त्याच्यात 2 प्रकार असतात, प्लेटलेट रिच प्लाझ्मा किंवा ग्रोथ फॅक्टर्स. अजूनही असतात त्याच्यात स्टेम सेल्स किंवा बोन मॅरोमधून काढतो. तर अशा प्रकारच्या वेगवेगळे शरीरातले घटक जे रिजनरेशनसाठी वापरले जातात. तर मग ते रक्तातले घटक आपण सेपरेट करतो, काही प्रोसेस असते, काही मशीन्स असतात त्याच्याने सेपरेट करतो. सोनोग्राफी खाली आपण अफेक्टेड ज्या नसा आहेत किंवा डॅमेज नसा आहेत त्या व्हिज्युअलाइज करतो आणि सोनोग्राफी खाली हे जे घटक काढलेले आहेत ते त्या नसांमध्ये की नसांच्या भोवती आपण ते इंजेक्ट करतो. ह्याचे मल्टिपल सेशन्स लागू शकतात. साधारण 4 ते 6 आठवड्यांनी त्या नसा रिजनरेट होतात, अशा स्टडीज आहेत. डायबेटिक न्यूरोपॅथी इतर नसांच्या प्रॉब्लेमसाठी नक्कीच हे प्रूव्हन आहे. डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये अजून हे सुरुवातीच्या काळामध्ये अजून हे वापरलं जातं. ह्याच्यावर रिसर्च पेपर, आयसोलेटेड केस स्टडीज भरपूर आहेत, पण अजून त्याच्यावर रिसर्च स्टडीज येत आहेत. आणि रेडिओ फ्रिक्वेन्सीचा भाग जर झाला तर बेसिकली नसा हे वायर्ससारख्या असतात, सोप्या भाषेत, की हे आपल्या शरीरातलं वायर्सचं नेटवर्क आहे की मेंदूपासून शरीरातल्या सगळ्या ऑर्गन्सपर्यंत आपल्या त्या वायर्स जात आहेत आणि त्याच्या कंडक्शनमध्ये काही खराबी आल्यामुळे हे सगळे त्रास जाणवतात. तर आपण रेडिओ फ्रिक्वेन्सीमध्ये सोनोग्राफी खाली त्या नसा व्हिज्युअलाइज करतो, एक नीडल आतमध्ये टाकतो, त्या नसेपर्यंत पोचतो, ती नस आपल्याला दिसते क्लिअरली, तिथेपर्यंत आपण पोचतो आणि त्याला हीट करतो त्या वायरला आणि हीट केलं किंवा हीटचे पल्सेस देतो. रेडिओ फ्रिक्वेन्सीद्वारे हीट जनरेट होते आणि हीटचे पल्सेस देतो, ज्याच्याने ते कंडक्शन बदलतं आणि नॉर्मलाइज व्हायला मदत होते. आणि ह्याचबरोबर तिथले स्नायूंचं कॉन्ट्रॅक्शन, रिलॅक्सेशन, तिथला रक्तप्रवाह वाढणं, तिथले टॉक्झिन्स वॉश आऊट होणं, या सगळ्या गोष्टींनी ते कंडक्शन नॉर्मलाइज होऊन त्रास कमी व्हायला मदत होते. हे खरंच खूप युनिक आहे असं म्हणू शकतो आपण, कारण ही पर्टिक्युलर नस शोधणं आणि त्याला ट्रीटमेंट देणं म्हणजे हे खरंच खूप ॲडव्हान्स्ड आहे असं जाणवत आहे. तुम्ही मग अशी ओबेसिटीचा किंवा लाईफस्टाईल काही गोष्टींचे उल्लेख केलात, तर असं तुम्हाला दिसतं की जे ओबेस आहेत किंवा त्यांना होण्याचे चान्सेस जास्ती आहेत कम्पेअर्ड टू ज्यांचं वेट नियंत्रणात आहे? नक्कीच. तर डायबिटीज हा लाईफस्टाईल डिसऑर्डर किंवा जीवनशैलीशी रिलेटेड एक डिसऑर्डर आहे.
आणि डायबिटीसचे जे कॉम्प्लिकेशन्स असतात ते पण लाईफस्टाईल रिलेटेडच आहेत. तर लाईफस्टाईल किंवा जीवनशैली हे आपण मेनली 4 स्तंभ असतात, त्याचे 4 पिलर्स. सगळ्यात पहिलं म्हणजे आहार. आहार पौष्टिक ठेवणं, डायबेटिक डाएट, जे काय तुमच्या डायबेटॉलॉजिस्टने तुम्हाला सांगितलं आहे, लो ग्लायसेमिक इंडेक्सचं, पाणी भरपूर प्या, पौष्टिक आहार, हे पहिला स्तंभ आहे. दुसरं म्हणजे व्यायाम किंवा काहीतरी प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी. तर फिजिकल ॲक्टिव्हिटी जेव्हा होते तेव्हा स्नायू कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स होतात. वजन आटोक्यात राहतं हा तर वेगळाच भाग झाला, पण स्नायूंचं कॉन्ट्रॅक्शन रिलॅक्सेशन, त्याच्यानंतर रक्तप्रवाह वाढणं शरीरातल्या सगळ्या भागांमध्ये. रक्तप्रवाह झाला की ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन पोचतं नसांपर्यंत आणि डॅमेजचे चान्सेस कमी होतात. आता आपली बैठी जीवनशैली झाल्यामुळे रक्तप्रवाह कमी, स्नायूंचं कॉन्ट्रॅक्टिलिटी कमी, प्रेशर पॉईंट्स डेव्हलप होणं, ह्या सगळ्या गोष्टींनी अजून कॉम्प्लिकेशन्स वाढतात. आणि त्याचबरोबर सेडेंटरी असलं किंवा बैठी जीवनशैली असली की साखर नियंत्रणात यायला पण प्रॉब्लेम होतो. तर मग व्यायाम जर नियमितपणे करू शकत नसाल तर कमीत कमी अमेरिकन हार्ट असोसिएशनने रिकमेंड केले की 30 ते 40 मिनटं किंवा आठवड्याला 150 मिनटं हे कमीत कमी तुम्ही चाललं पाहिजे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स कमी करण्यासाठी. आहार झालं, व्यायाम झाला. तिसरा म्हणजे ताण किंवा स्ट्रेस. तर स्ट्रेसमुळे शरीरामध्ये असे काही रसायनं किंवा केमिकल्स रिलीज होतात, न्यूरोट्रान्समिटर्स रिलीज होतात, ज्याच्यानी झोप कमी होते, ज्याच्यानी शुगर कंट्रोल अफेक्ट होतं, ज्याच्यानी इतर ऑर्गन्सवर, इतर अवयवांवर अफेक्ट होतं. आणि ते डायबेटिक न्यूरोपॅथी बरोबर जेव्हा ते होतं तेव्हा डायबेटिक न्यूरोपॅथीचं प्रमाण देखील वाढतं. झोप न झाल्यामुळे साखर वाढते, साखरेचं नियंत्रण न झाल्यामुळे परत डायबेटिक न्यूरोपॅथी वाढते. हे सगळं एक गुंतलेलं आहे एकमेकांशी. बरोबर. आणि चौथं म्हणजे झोप. तर हे 4 स्तंभ, आहार, व्यायाम, ताण आणि झोप, हे 4 पिलर्स आहेत लाईफस्टाईल डिझिजेसचे. हे 4 जर आपण कंट्रोल करू शकलो किंवा व्यवस्थितपणे पार पडू शकलो तर बऱ्यापैकी हे सगळे कॉम्प्लिकेशन्स अवॉइड होऊ शकतात. बरोबर. तुम्ही मॅडम या 4 गोष्टींबद्दलही सांगितलं आणि त्याआधी उपचारांबद्दलही सांगितलं. तर मग एक प्रश्न असा येतो की डायबेटिक न्यूरोपॅथी जर असेल तर ती उपचारांनी कायमची बरी होऊ शकते का? तर डायबेटिक न्यूरोपॅथी ही नक्की ट्रीटेबल आहे. बरी होऊ शकते का हे मी एक छोटंसं एक्झाम्पल देऊन एक्सप्लेन करते. हे म्हणजे की टायर पंक्चर होतं. टायर पंक्चर झाल्यावर लगेचच ते टायर फेकून द्यावं लागतं का? नाही. ते टायर पंक्चर काढून आपण व्यवस्थितपणे कार चालवू शकतो, जे काही आपली कामं आहेत ती व्यवस्थित करू शकतो कम्फर्टेबली. तसं आहे डायबेटिक न्यूरोपॅथीचं, की आपण ट्रीटमेंट घेऊन ॲटलिस्ट जो काही त्रास आहे तो थांबवू शकतो किंवा सुसह्य करू शकतो. नसांमध्ये जो डॅमेज झालेला आहे तो रिव्हर्स करू शकतो का याच्यावर अजून सुरू आहे ट्रीटमेंट. जे मी रिजनरेटिव्ह सांगितलं ते देखील पुढच्या काही वर्षांमध्ये शक्य होणार आहे. आत्ता देखील ह्याचे आयसोलेटेड पेपर्स आहेत. त्याच्यामुळे पूर्णपणे बरं होण्याचं आज नाही, पण दाट शक्यता आहे. नजीकच्याच काळात आपण म्हणू शकतो. पण त्रास नक्कीच कमी होऊ शकतो आणि रेग्युलर लाईफ, नॉर्मल लाईफ, चांगली जीवनाची गुणवत्ता, क्वालिटी ऑफ लाईफ चांगली मेंटेन करून हे रुग्ण राहू शकतात. मॅडम, आपले जे प्रेक्षक आहेत की ज्यांना डायबिटीस आहे आणि ज्यांना हा विषयही महत्त्वाचा वाटतो, तुम्ही काय सल्ला द्याल सगळ्या पेशंट्सना? सगळ्यात महत्त्वाचा सल्ला म्हणजे की डायबेटिक न्यूरोपॅथी हे धोकादायक नसलं तरी त्रासदायक कॉम्प्लिकेशन आहे. पण हे झालं म्हणजे ही काय आयुष्यभराची शिक्षा असं नाही आहे. आपण 21व्या शतकात राहतो. वैद्यकशास्त्र खूप प्रगत झालेलं आहे. खूप साऱ्या नवीन उपचार पद्धती अवेलेबल आहेत. तुमच्याकडून एकच पाऊल पुढे यायची अपेक्षा, ती म्हणजे जागरूकतेचं पाऊल. स्वतःच्या लक्षणांवर लक्ष द्या, आपली लक्षणं ओळखा, दुर्लक्ष करू नका आणि डॉक्टरांशी नक्की चर्चा करा आणि ट्रीटमेंटविषयी त्यांच्याकडून माहिती घ्या आणि नक्की ट्रीटमेंट ह्याची घ्या. आपण डायबेटिक न्यूरोपॅथीबद्दल बोललो. म्हणजे न्यूरोपॅथी ही जर ब्रांच बघितली तर ह्याच्यात अजून बाकी पेन रिलीफ, बाकी पण ट्रीटमेंट्स येतात सगळ्या, ज्याच्यावर आपण कदाचित पुढच्या एपिसोडमध्ये बोलूया. राईट. सो पेन मॅनेजमेंट ह्या ब्रांचमध्ये कोणत्याही प्रकारचं दीर्घकालीन दुखणं हे आपण ट्रीट करतो.
डोक्यापासून पायापर्यंत. तर ह्याच्यात डोकेदुखी येते, मायग्रेन येतं, त्यानंतर खाली आलो की खांदेदुखी, फ्रोझन शोल्डरवर चांगली ट्रीटमेंट आहे, मानदुखी. आजकाल स्क्रीन युसेजमुळे मानेचं दुखणं हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. त्यानंतर सायटिका, कॅन्सर पेन्स. त्याच्यानंतर छोट्या छोट्या गोष्टी जसं की टेनिस एल्बो किंवा गुडघेदुखीवर खूप चांगले उपचार आहेत. नी रिप्लेसमेंट सर्जरी करणं शक्य नसेल किंवा लगेच करण्याची इच्छा नसेल, पण गुडघेदुखीने त्रस्त व्हायची गरज नाही आहे. त्याच्यावर आता चांगले ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्याच्यात देखील आपण नीचं कार्टिलेज रिजनरेट करू शकतो, पुन्हा पूर्ववत करू शकतो. आणि टाचदुखी. तर थोडक्यात डोक्यापासून पायापर्यंत कोणत्याही प्रकारचे दीर्घकालीन दुखणं हे आपण ट्रीट करतो. अच्छा, तुम्ही आत्ता खूप साऱ्या ट्रीटमेंट सांगितल्यात. तर मग रुग्णाला वेदना किती होतीये किंवा त्या आजाराचं स्वरूप काय आहे त्याच्यानुसार हे ठरवलं जातं? 3-4 गोष्टींवरून आपण हे ठरवतो. तर सगळ्यात आधी त्रास कितपत आहे. दुसरी गोष्ट सिम्पटम्स किंवा लक्षणं कशी आहेत, पॉझिटिव्ह सिम्पटम्स जास्त आहेत का निगेटिव्ह सिम्पटम्स जास्त आहेत. तिसरी गोष्ट कन्झर्वेटिव्ह म्हणजे नुसतं औषध गोळ्यांना रिस्पॉन्स कसा आहे पेशंटचा. चौथी गोष्ट ही असू शकते की काही तपासण्या असतात डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये, त्याच्यावरून आपल्याला समजतं की नसांचा कोणता भाग अफेक्टेड आहे, मेन भाग अफेक्टेड आहे का त्याच्यावरचं आवरण अफेक्टेड आहे. तर ह्याच्यावरून ठरतं. आणि प्रत्येकाला कोणती ट्रीटमेंट लागू पडेल हे आधी सांगणं थोडं कठीण असतं. प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, रिस्पॉन्स वेगळा असतो. त्याच्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यापासून आपण सुरुवात करतो आणि जसा रिस्पॉन्स येतो तसं तसं पुढे जात जातो. असंही होऊ शकतं की 2 किंवा 3 उपचार पद्धती आपल्याला वापरावे लागू शकतात, असंही होऊ शकतं. आत्तापर्यंतचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तसं नेहमीचं आवाहन तुम्हाला आहे की व्ह्यूज तर दिसत आहेत आम्हाला, पण अजूनही जर तुम्ही काही कारणांनी सबस्क्राईब केला नसेल देहभान चॅनल तर नक्की देहभान सबस्क्राईब करा. तसंच यूट्यूबने अलीकडेच एक नवीन फीचर काढल्याचं नाव आहे हाईप. जर तुम्हाला हाईप हा टॅब दिसत असेल तर नक्की हाईप करा. तुम्ही हाईप केल्यामुळे तुमच्यामुळे हा एपिसोड आणखी काही हजार लोकांपर्यंत पोहोचणार आहे. सगळ्यांना दिसत नाही बाय द वे हा जो टॅब आहे हाईपचा तो. तुम्हाला जर तो दिसत असेल तर तुम्ही खरंच नशीबवान आहात. त्यामुळे हाईप नक्की करा. आपण पुढे जाऊया. मॅडम, तुम्ही मगाशी सांगितलं की डायबेटिक न्यूरोपॅथीची सुरुवात ही बऱ्याचदा पायापासून होते, म्हणजे तळपायापासून किंवा पायांपासून. तर हात आणि पाय याच अवयवांवर परिणाम होतो डायबेटिक न्यूरोपॅथीमध्ये का बाकी अवयवांवरही त्याचा परिणाम होतो? ओके, सो सगळ्याच अवयवांवर ह्याचा परिणाम होतो, डोक्यापासून पायापर्यंत. तर डायबिटीसचाच परिणाम असतो तो. तर सगळ्यात आधी डोळ्याच्या पडद्याला रेटायनोपॅथी नोन आहे. त्यानंतर रक्तवाहिन्या अफेक्ट होतात, त्याच्यामुळे हार्टवर, त्याच्यानंतर किडनीवर ह्याचा इफेक्ट होतो. न्यूरोपॅथीबद्दल आपण बोललो तर रक्तदाब कमी जास्त करणारे जे सिस्टम असते, ऑटोनॉमिक नर्वस सिस्टम म्हणतो आपण त्याला, त्याच्यात पण नसाच इन्व्हॉल्ड असतात. तर मग उभं राहिल्यावर रक्तदाब अचानकपणे कमी होणं आणि चक्कर येणं अशा गोष्टी होऊ शकतात. त्याच्यानंतर गरम थंड न जाणवणं किंवा स्वेट ग्लँड्स ज्या असतात खूप जास्त किंवा खूप कमी घाम येणं असं होऊ शकतं. त्यानंतर लैंगिक संस्थेवर ह्याचा इफेक्ट होतो. इरेक्टाईल डिस्फंक्शन हे पुरुषांमध्ये कॉमन आहे डायबिटीस असलेल्या. तसंच पोटाचे ज्या नसा असतात त्या कमकुवत झाल्यामुळे पोट रिकामे होण्याची वेळ वाढते, त्याला आपण गॅस्ट्रोपॅरेसिस म्हणतो. त्याच्यामुळे अपचन किंवा पोट जास्त वर आल्यासारखं वाटणं या सगळ्या गोष्टी होतात. हो, तुम्ही सांगता त्याच्यावरनं जाणवते की मल्टिपल ऑर्गन्सला त्याचा इफेक्ट हा किंवा एफेक्ट होऊ शकतात या डिसीजमुळे. तर मग निदान नेमकं कसं होतं, म्हणजे तुम्ही कसं निदान करता जेव्हा कुठला पेशंट तुमच्याकडे येतो तेव्हा? ओके, तर सगळ्यात आधी लक्षणांवरून साधारणपणे एक अंदाज येतो की डायबेटिक न्यूरोपॅथी असणार आहे. पण फक्त लक्षणांवरून नाही, तर तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडे जाता तर एक डिटेल्ड हिस्ट्री टेकिंग आपण म्हणतो, म्हणजे तुमची लक्षणं डिटेलमध्ये जाणून घेतात डॉक्टर्स. त्याच्यामध्ये मी जसं एक्सप्लेन केलं की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सिम्पटम्स कोणते आहेत, त्याप्रमाणे डायबेटिक न्यूरोपॅथीची तीव्रता किती आहे ह्याचा अंदाज येतो. त्याच्यानंतर येतं क्लिनिकल एक्झामिनेशन किंवा शारीरिक तपासणी.
त्याच्यामध्ये पायाची व्हायब्रेशन सेन्स, ट्युनिंग फोर्क वापरून व्हायब्रेशन जाणवतं आहे का, टेम्परेचर गरम थंड जाणवतं आहे का, त्यानंतर पिन प्रिक जाणवते आहे का, मोनोफिलामेंट टेस्ट असते त्याच्यामुळे टच जाणवतो आहे का, प्रेशर जाणवतं आहे का, हे सगळं तपासलं जातं क्लिनिकल एक्झामिनेशनमध्ये. त्यानंतर येतात डायबेटिक न्यूरोपॅथीच्या काही स्पेशल टेस्ट. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी म्हणजे नर्व कंडक्शन टेस्टिंग. ही एक ॲडव्हान्स्ड टेस्ट आहे ज्याच्यामध्ये नसांचं कंडक्शन, त्याची गती आणि क्षमता ही ओळखली जाते. आणि त्याच्याबरोबर EMG, इलेक्ट्रोमायोग्राफी, नसा आणि स्नायू यांच्यामध्ये कंडक्शन कसं होतं आहे हे त्या टेस्टवरून कळतं. त्या स्पेशल टेस्टवरून आपल्याला हे समजतं की नस कोणत्या लेवलला, जी नर्व असते ती कोणत्या लेवलला त्याला इंजुरी झालेली किंवा डॅमेज झालेला आहे. घोट्याच्या लेवलला का गुडघ्यापासूनच खाली डॅमेज झालेली आहे का स्पाईन लेवलला डॅमेज आहे, ह्याचा अंदाज आपल्याला येतो. त्यानंतर येतात काही रक्ताच्या तपासण्या. त्याच्यात सगळ्यात आधी आणि सगळ्यात कॉमन जे सगळ्यांनाच माहिती आहे HbA1c. ह्याच्यात आपल्याला गेल्या 3 महिन्यात साखरेचं नियंत्रण कसं होतं, कमी जास्त कसं होतं हे आपल्याला त्या टेस्टवरून कळतं. याचबरोबर काही अशा तपासण्या करतो ज्याच्यामध्ये आपल्याला समजतं की जे न्यूरोपॅथीचं कारण आहे हे डायबिटीसच आहे का अजून काही आहे. मग त्याच्यात तुमचं थायरॉईड फंक्शन येतं, व्हिटॅमिन B12च्या कमतरतेने देखील न्यूरोपॅथी होते. त्याच्यानंतर किडनी फंक्शन अफेक्ट झालं असेल तरीही न्यूरोपॅथी होऊ शकते. तर ज्या ज्या गोष्टींनी न्यूरोपॅथी होते त्याचे घटक आपण रक्तात तपासतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ फूट एक्झामिनेशन. डायबिटीसच्या रुग्णांनी रोज स्वतःचे पाय वरून खालून, आतल्या बाजूनी, बाहेरच्या बाजूनी, बोटांच्या मधली जागा हे सगळं स्वतःच्या डोळ्यांनी हे बघितलं पाहिजे रोज रात्री झोपायच्या आधी. ह्याच्यानी काही जखम झाली असेल, फोड आला असेल किंवा कधी कधी फंगल इन्फेक्शन होतं. आपलं गरम प्रदेश आहे आपला, त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन होऊ शकतं एस्पेशली बोटांच्या मधल्या जागेमध्ये. तर ते वाढू नये. कधी कधी न्यूरोपॅथीमध्ये संवेदना कमी झालेल्या असतात, हे आधी जाणवत नाही, पण हे सगळे त्रास झाल्यावर जाणवतं. त्याच्यामुळे सेल्फ फूट एक्झामिनेशन हे रोज करावं आणि 6 महिने ते वर्षभरातून एकदा प्रत्येक डायबिटीसच्या रुग्णांनी डॉक्टरांकडून पाय चेक करून घ्यावेत. त्याच्यात मग डॉक्टर्स हे सगळे जे मी टेस्ट एक्सप्लेन केले ते करून बघतात. काही स्पेशल तपासण्या असतात ज्याच्यात पायात काही प्रेशर पॉईंट्स डेव्हलप झालेत का, किंवा स्किन थिकनेस वाढले का कुठे, किंवा कुठला एरिया असा आहे का जिथे संवेदना कमी झाल्या आहेत, हे डॉक्टर लवकर तपासू शकतात. आणि लवकर डायग्नोसिस झालं, लवकर निदान झालं तर जास्त चांगली ट्रीटमेंट ह्याची होऊ शकते. ओके मॅडम, आता एक सांगा की मला निदान व्हायला किती सेशन्स लागतात? हे तुमच्याकडे आलं आणि तुम्ही टेस्ट केली आणि लगेच निदान झालं असं होतं का त्याला काही कालावधी लागतो? आणि दुसरा मुद्दा म्हणजे उपचार घ्यायची गरज आहे असं जर कळलं तर उपचारांचा कालावधी किती असतो? तर निदान जे आहे हे मी जसं सांगितलं की हिस्ट्री आणि शारीरिक तपासणी ह्याच्यावर प्रिलिमिनरी आपलं निदान झालेलं असतं. बाकी सगळ्या ज्या टेस्ट आहेत या कन्फर्मेशनसाठी असतात किंवा इतर काही कारण नाही ना ह्याच्यासाठी असतात. त्याच्यामुळे पहिल्या ह्याच्यातच निदान साधारणपणे स्पष्ट असतं. ओके. आणि ट्रीटमेंटची कालावधी, आता मी जे वेगवेगळे उपचार पद्धती सांगितले त्याच्यातल्या ज्या नॉन इन्व्हेसिव्ह आणि औषध गोळ्या असतात हे काही जास्त वेळासाठी आपल्याला घ्यावे लागतात. तर औषध गोळ्या ज्या नसांवर काम करतात हे पेन किलरसारखे नसतात की तुम्ही एक गोळी घेतली आणि दुसऱ्या दिवशी तुमचं दुखणं थांबलं, असं नसतं. ते हळूहळू नसांचं कंडक्शन बदलतात. त्याच्यामुळे काही जास्त दिवस, महिनोन ह्या गोळ्या घ्याव्या लागतात. आणि ह्या टेस्टेड गोळ्या असतात, किडनी लिव्हरसाठी सेफ असणाऱ्या गोळ्या असतात, त्याच्यामुळे दीर्घकालीन घ्यायच्याच गोळ्या असतात. आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेकांना तेच वाटतं की त्यात स्टेरॉइड्स आहेत का किंवा काही घातक द्रव्य आहेत का. हे जास्त दीर्घकालीन घ्यायचीच औषधं असतात आणि पण ती विथ प्रिस्क्रिप्शनच घेतलेली पाहिजेत. दुसरा मुद्दा जो आपण बोललेलो की नॉन इन्व्हेसिव्ह ट्रीटमेंट्स म्हणजे PPRF किंवा निडलिंगची जी थेरपी आहे सोनोग्राफी खाली बघून, याचे मल्टिपल सेशन्स लागतात. तर आठवड्याला 2दा असे टोटल 6 सेशन असं लागतं. जास्त इन्व्हेसिव्ह ज्या ट्रीटमेंट्स असतात ज्या निडलच्या थ्रू, इंजेक्शनच्या थ्रू आपण नसेपर्यंत पोचून किंवा स्पाईनच्या लेवलला देतो ते 1 टाईम ट्रीटमेंट्स असतात आणि त्याचे इफेक्ट यायला साधारणपणे 4 ते 6 आठवडे लागतात. तर वेगवेगळ्या ट्रीटमेंट्सचा कालावधी हा वेगवेगळा असतो आणि तो पेशंटच्या शरीर प्रकृतीनुसार पण बदलू शकतो. अच्छा मॅडम, एक मुद्दा असा येतो की तुम्ही जे सांगताय हे सगळं आता बघणाऱ्यांनाही पटतं, पण बऱ्याचदा ते इम्प्लिमेंट करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा काही सोपे मार्ग अवलंबले जातात की बाबा पेनकिलर्सच घेऊ किंवा
जितकं टाळता येईल तेवढं टाळू. तर काय सांगता तुम्ही? तर ह्याच्यात गुगल आणि यूट्यूब हे 2 मुख्य कारणीभूत आहेत की लोकांना सोप्पा, सरळ, घरच्या घरी असा उपाय देणारे बरेचसे, म्हणजे तुम्ही गुगल केलं तर 100पेक्षा जास्त तुम्हाला रिझल्ट सापडतील ह्याच्या ट्रीटमेंटसाठी. तर हे नक्कीच सोपे, घरच्या घरी करण्यासारखे किंवा नो कॉस्ट, फ्री ॲव्हेन्यूज असतात. पण एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की हे जे आहे हे आपण मूळ कारणापर्यंत पोचल्याशिवाय ह्याची ट्रीटमेंट ही परमनंट नाही होऊ शकत. आणि जर आपण फक्त वरवरचं कव्हरिंग दाबत गेलो तर आतमधला जो डॅमेज आहे तो वाढत वाढत जाणार आणि अशा स्टेजलाही पोचू शकतो की तो इरिव्हर्सिबल असतो. आणि मग त्या स्टेजला जे काही उपचार करावे लागतात हे खूप जास्त प्रमाणात, किंवा जे सोप्या ट्रीटमेंटनी ट्रीट होणार होतं त्याच्यासाठी खूप जास्त उपचार लागू शकतात, किंवा त्याच्यावर ट्रीटमेंट होऊ शकत नाही अशी स्टेज येऊ शकते. त्याच्यामुळे जरीही आता निश्चितच मी जे काही ट्रीटमेंट सांगितले त्याच्यात आधुनिक तंत्रज्ञान, काही इक्विपमेंट्स, काही मशीन्स वापरले जातात, त्याच्यामुळे ती कॉस्ट इन्व्हॉल्ड असते. किंवा डॉक्टरांकडे येण्यापर्यंतचा त्यांची अपॉइंटमेंट घेऊन प्लॅनिंगचा जो त्रास आहे तो सहन करावा नक्कीच लागतो. पण ह्याच्या कम्पॅरिझनमध्ये की क्वालिटी ऑफ लाईफ जी तुमची कमी होते, किंवा घरच्या घरी उपचाराने जे काही आपण फक्त लक्षणं दाबून ठेवतो त्याच्यामुळे जो काही होणारी जास्त नसांचा डॅमेज आहे आणि ओव्हरऑल तुमची जीवनशैली अफेक्ट होणं, क्वालिटी ऑफ लाईफ अफेक्ट होणं, झोप न होणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण कम्पेअर केल्यात तर या आधुनिक ट्रीटमेंट्सनी तुम्ही नक्कीच फायद्यात राहाल. नक्कीच. पण तुम्ही खूप साऱ्या ट्रीटमेंट सांगितल्यात, त्यातल्या अनेक ॲडव्हान्स्ड आहेत असंही दिसतंय. तर हे सगळे उपचार तुम्ही स्वतः किंवा तुमच्याकडे अंडर वन रूफ आहेत, एकाच ठिकाणी आहेत का वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागू शकतं? राईट. तर हे सगळे उपचार आम्ही आमच्या क्लिनिकला करतो. मी सांगू इच्छिते की द पेनेक्स क्लिनिक ह्या नावाने पेन क्लिनिक पुण्यात आम्ही गेले 10 वर्ष, आमची टीम आहे डॉक्टरांची, गेले 10 वर्ष आम्ही कार्यरत आहोत. आमचे पुण्यामध्ये 5 ब्रांचेस आहेत. पुण्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी रुग्णांना इझिली पोचता यावं आमच्यापर्यंत, वेदना असलेल्या रुग्णांना लांबपर्यंत जायला न लागता जवळच्या जवळ त्यांना ट्रीटमेंट मिळावी यासाठी आम्ही सर्वीकडे, पुणे आणि PCMC इथे आपले ब्रांचेस आहेत. कन्सल्टेशन सगळ्या ब्रांचेसला होतं आणि ट्रीटमेंट्स ज्या आहेत ह्या क्लिनिकला किंवा तुमच्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये, जिथे आम्हाला काही ट्रीटमेंट्सला ऑपरेशन थिएटरचं सेटअप लागतं, त्याच्यामुळे जवळच्या हॉस्पिटलमध्ये देखील ह्या ट्रीटमेंट्स होतात आणि त्या आमच्याद्वारे होतात. पण तुम्ही जे उपचार सांगताय तर त्यात अर्थातच कॉस्ट ही इन्व्हॉल्व असणार आहे. तर मग बऱ्याच लोकांना हा प्रश्न येतो की इन्शुरन्समध्ये हे कव्हर होऊ शकतं का, हे जे उपचार आहेत ते? तर ॲडव्हान्स्ड ज्या ट्रीटमेंट्स आहेत, म्हणजे स्पाईन लेवलच्या किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सीच्या पुढच्या ज्या ट्रीटमेंट्स मी सांगितल्या, त्या बऱ्याचशा इन्शुरन्समध्ये आता कव्हर व्हायला लागलेल्या आहेत. स्पायनल कॉर्ड स्टिम्युलेटर हे देखील इन्शुरन्समध्ये कव्हर होतं. तर त्याप्रमाणे आपल्याला हे हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर सेटअपमध्ये हे करावं लागतं. आपण ॲडमिट करून ह्या प्रोसेस करतो. तर इन्शुरन्स ही शक्यता नक्की आहे. मॅडम, खरंच मनापासून थँक्स, कारण हा विषय माझ्यासाठी पण नवीन होता आणि मला असं वाटतं की आपल्या बऱ्याचशा प्रेक्षकांना याविषयी माहिती नसेल. त्यामुळे डायबेटिक न्यूरोपॅथी नेमकं काय असतं, त्याचं स्वरूप, लक्षणं, उपचार या सगळ्याच विषयी तुम्ही बोललात. तर देहभान पॉडकास्ट सुरू करण्याचाच उद्देश हा आहे की ज्या विषयांवर बोललं जात नाही, माहिती नाही आहे, त्याविषयी जर आपण बोलू शकलो, त्याविषयी जर आपण अवेअरनेस क्रिएट करू शकलो, आणि मला खात्री आहे या एपिसोडमधनं नक्की आपण तो प्रयत्न केलेला आहे. तुम्हालाही सगळ्यांना अपील आहे की तुम्हाला हा एपिसोड बघून जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तुम्ही नक्की कमेंट्समध्ये आम्हाला विचारू शकता. आम्ही ते तुमच्या वतीनं डॉक्टर निवेदितांना विचारू. तसंच जर तुम्ही खूप प्रश्न विचारलेत आणि जर तसा वाटला आपल्याला तर आपण त्यांना परत बोलवण्याचाही नक्की विचार करू. येस, भेटूया पुढच्या गुरुवारी अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.